सुरुवातीला आपण पाहणार आहोत एक सविस्तर बातमी, ती म्हणजे किरीट सोमय्या यांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण किरीट सोमय्या आणि त्यांचा मुलगा नील सोमय्यांविरोधात माजी सैनिक बबन भीमराव यांनी तक्रार केली आहे. आयएनएस विक्रांत ही युद्धनौका वाचवण्यासाठी करोडोंचा अपहार केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. 2013 खासदार असताना त्यांनी निधी गोळा केला होता आणि सोमय्यांनी जनतेची फसवणूक केली असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. किरीट सोमय्या आणि नील सोमय्यांविरोधात ही तक्रार आलेली आहे, त्यामुळे त्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण या दोघांविरोधात माजी सैनिक बबन भीमराव यांनी तक्रार केली आहे. आयएनएस विक्रांत ही युद्धनौका वाचवण्यासाठी करोडोंचा अपहार केल्याचा आरोप या माजी सैनिकानं केलाय. 2013 खासदार असताना त्यांनी निधी गोळा केला होता आणि सोमय्यांनी जनतेची फसवणूक केली असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी होती आहे. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. मनोज, हा काय आरोप आहे किरीट सोमय्या आणि नील सोमय्यांविरोधात? श्वेता, आपल्याला माहितच आहे राज्यात सध्या आरोप प्रत्यारोपाच्या फैरी मोठ्या प्रमाणात झडत असताना किरीट सोमय्या विरुद्ध संजय राऊत असा सामना आरोपांचा हा पाहायला मिळत आहे. परवाला ईडी आणि ज्या केंद्रीय संस्था आहे त्यांनी संजय राऊत यांची संपत्ती जप्त केल्यानंतर संजय राऊतचे जे समर्थक आहेत ते सुद्धा आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. त्या आमदार सुनील राऊत यांच्या नेतृत्वामध्ये काल रात्री पूर्व प्रादेशिक विभागाचे अतिरिक्त आयुक्त आहेत त्यांच्या भेटीसाठी सुनील राऊत आणि इतर काही त्यांचे सहकारी आले होते. जवळपास 3 तास चर्चा झाल्यानंतर किरीट सोमय्या यांच्या विरोधामध्ये एक तक्रार देण्यात आली. जी तक्रार होती की आयएनएस विक्रांत ही जी युद्धनौका आहे त्या ती युद्धनौका वाचवण्यासाठी किरीट सोमय्या यांनी पैसे जमा केले होते आणि ते पैसे सरकार दरबारी जमा न करता त्या पैशाचा अपहार झाला असं काल सकाळी संजय राऊत यांनी दिल्ली येथे पत्रकार परिषदेत सांगितलं होतं आणि त्याच अनुषंगाने ही तक्रार दाखल करण्यात आली होती. रात्री साधारणतः 2 वाजेपर्यंत ही सगळी प्रक्रिया सुरू होती. मुंबईतलं ट्रॉम्बे या ठिकाणी असलेलं जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये ही सगळी FIR करण्याची प्रक्रिया आहे ती पूर्ण पार पडलेली आहे आणि आता किरीट सोमय्या यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाल्यानंतर चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येईल. जे सैन्य अधिकारी आहेत बबन भोसले त्यांच्या तक्रारीवरून ही जी FIR आहे ती दाखल करण्यात आलेली आहे त्यांच्या वकिलाच्या मार्फत. आता आज संजय राऊत दिल्लीवरून या ठिकाणी मुंबईत येणार आहे आणि पुढे कशा प्रकारे हा सामना रंगतो असं हे चित्र दुपारनंतर पुन्हा स्पष्ट होण्याची शक्यता आहे. जी मनोज, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. या संदर्भात पुढे काय होतं याकडे आपलं लक्ष असेलच.